Good morning, one and all. Yes, please be seated. Good morning, one and all. Respected Dais, our President Lande sir, he has arrived for the inaugural function of Nobel Laureate lecture series. Also, our Principal sir, Dr. K.G. Kannade, Vice Principal sir, as well as Borse madam, who is Vice Principal sir. So today we have gathered over here for the Nobel Laureate lecture series. सो ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की नोबेल प्राईज का दिलं जातं त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आणि 5 दिवस आपण हे वेगवेगळे लेक्चर्स ठेवलेले आहेत की ह्या वर्षी नोबेल प्राईज कोणाला मिळाले आहेत, कशाबद्दल मिळाले आहेत, त्यांची नक्की काय इनोव्हेशन आहे. सो दॅट वी आर लुकिंग फॉरवर्ड की तुम्ही पण उद्या फ्युचरमध्ये काही चांगला रिसर्च कराल, बिकॉज यू ऑल आर सायन्स बॅकग्राऊंड स्टुडंट अँड यू मे कम आउट विथ युअर इनोव्हेटिव्ह आयडिया. हा आमचा मोटो आहे आणि त्याच्यासाठीच आपण इनोव्हेशन सेलच्या अंडर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे फॉर दी एंटायर वीक. So I request our principal sir, Dr. K.G. Kannade sir, to give us a briefing about today's program. Thank you. विद्यार्थी मित्रो, आपल्या पहिल्याच लेक्चरच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार माननीय विलास लांडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, उपप्राचार्य किरण चौधरी सर, बोरसे मॅडम, आणि ज्यांच्या अंडर आपण हा इनोव्हेशन सेल म्हणून चालवतो त्या डॉक्टर ऋतिका जगताप, आज ज्यांचं पहिल्यांदा तुम्हाला नोबल लॉरेट लेक्चर संदर्भातले व्याख्यान ऐकायला मिळणार आहेत त्या ऋतुजा भोसले, ऋतिका जगताप. उद्या आपण फिजिक्सचं नोबलला जो रिसर्च आहे त्या संदर्भात बोलणार आहोत, परवा केमिस्ट्री संदर्भात बोलणार आहोत, आणि नंतर अर्थशास्त्रामधलं नोबल आणि लिटरेचरमधलं नोबल प्राईज. आत्ताच ऋतिका जगताप मॅडमने सांगितलं की जगातील हा सगळ्यात टॉपमोस्ट अवॉर्ड आहे संशोधनामध्ये. आपल्या देशामध्ये फक्त एकमेव व्यक्ती होऊन गेली जी सुरुवातीला सायन्समध्ये, ते डॉक्टर सर C.V. रामन. की C.V. रामन फक्त यांना पहिल्यांदा जे नोबेल प्राईज मिळालं ते त्यांचं स्प्लिटिंग ऑफ लाईट, ज्यावेळी ते समुद्रातून ब्लोटिंगमधनं प्रवास करत होते त्यावेळी लाईटचं स्प्लिटिंग का होतं, त्याचे जे परावर्तित का होतात आणि ते परावर्तित झालेल्या प्रकाशाच्या संदर्भातलं त्यांनी संशोधन केलं. आणि त्यांनी सांगितलं की हे जे संशोधन आहे ते आपल्याला भविष्यात अनेक ठिकाणी उपयोगी पडतं आहे. म्हणजे आज जर तुम्ही मेडिकवर लॅबोरेटरीमध्ये गेला किंवा एखाद्या जे मोठे पर्टिक्युलर दवाखाने आहेत, हॉस्पिटल आहेत, की त्या ठिकाणी C.V. रामनचं स्पेक्ट्रा डायरेक्ट पूर्ण माणसाला आतमध्ये घातलं जातं आणि त्याच्यातले बॉडी दोष शोधले जातात. म्हणजे एखादं संशोधन असं केलं की त्याचं जगभरात उपयोग होतो, अशा संशोधनाला नोबेल प्राईज दिलं जातं. आणि हे नोबेल प्राईज 1901 पासून द्यायला सुरुवात केली. त्याविषयी आपल्याला डिटेल माहिती आपण पाहणारच आहोत. आणि आपल्या देशात अजून एक नोबेल प्राईज आपल्याला दिलं गेलं, ते अमर्त्य सेन, अर्थशास्त्राचं नोबेल प्राईज. त्यानंतरचे जे नोबेल प्राईज आहेत, तुम्ही बांगलादेशचे मोहम्मद युनूस तुम्ही बघता की पंतप्रधान झाले. आणि भारतीय द्वीपखंडातले अनेक विद्यार्थी जे आहेत ज्यांनी परदेशात रिसर्च केला, त्यांना काही एक बोटावर मोजण्या इतपत फक्त आपल्याकडे नोबेल अवॉर्ड मिळालेले फार थोडे लोक आहेत. आणि म्हणून डॉक्टर APJ अब्दुल कलाम साहेब, ज्यांचा आज प्रेरणा दिन आहे, वाचन प्रेरणा दिनानिमित्त ज्यांची जयंती आहे, मगाशीच आम्ही लायब्ररीमध्ये आपल्या सगळ्यांना दुर्मिळ ग्रंथ उपलब्ध करून दिलेले आहेत लायब्ररीमधले, की त्यांनी असं सांगितलं की भारतातील तरुण विद्यार्थी आणि तरुण संशोधक यांनी जरा या लोकांपासून काहीतरी प्रेरणा घ्यायची आणि इतकं चांगलं संशोधन करा की तुम्हाला नोबेल प्राईज मिळवणारे भारतात अनेक तरुण तयार झाले पाहिजे, ते त्यांचे स्वप्न आहे. आणि म्हणून खरं तर त्यांच्या जन्मदिनी आम्ही हा नोबेल अवॉर्ड जे मिळालेलं आहे त्या नोबेल अवॉर्डच्या संदर्भातलं या वर्षाचं नोबेल अवॉर्ड मला साहेबांना सांगायला आवडेल. सर, यावर्षी जे नोबेल अवॉर्ड दिलं आहे ते 1993ला, म्हणजे फिजिक्समधल्या ज्या व्यक्तीने संशोधन केलं, की काय संशोधन केलं त्यांनी, की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोट
याच्यामध्ये न्यूरल नेटवर्क म्हणजे आपला जसं ब्रेन आहे त्या ब्रेनप्रमाणे एखादा रोबोट चांगला काम करेल माणसासारखा आणि त्या पद्धतीचं प्रेडिक्ट केलं होतं. आज आपण बघतो की रोबोट अनेक प्रकारची कामं करतोय आणि म्हणून बायोलॉजीमध्ये याच पद्धतीचं आजचं जे संशोधन आहे, केमिस्ट्रीमध्ये याच पद्धतीचं संशोधन आहे, या तिन्ही संशोधनाला त्या पद्धतीचे अवॉर्ड दिलेले आहेत. मला खात्री आहे की आपल्यापैकी लेक्चर ऐकून आपल्या राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळामधला आपला एक विद्यार्थी नोबल रिसर्च करण्यासाठी फार मोठा हुशार माणूस लागतो असं नाही, जरा हटके लागतो, ज्याच्याकडे आयडिया इनोव्हेशन असतात, त्याच विद्यार्थ्याला नोबल रिसर्च करता येतो. आणि म्हणून नोबल रिसर्च करताना खरं तर अशा लोकांचा रिसर्च काय आहे या संदर्भाची व्याख्यानं खरं तर आपण आजपासून पुढे एक 7-8 दिवस ठेवतोय. हीच व्याख्यानं आपण डुडुळगावला आणि संस्थेच्या अनेक हायस्कूलकडे देतोय की जेणेकरून आमचा हा जो नवीन विद्यार्थी आहे, जो तरुण विद्यार्थी आहे, तो या विज्ञानाकडे वळावा, संशोधनाकडे वळावा आणि तुम्ही फार मोठं व्हावं की जेणेकरून जागतिक मान्यता तुम्हाला मिळावी. या संदर्भातली खरं तर आमची ही प्रेरणा आहे. मी जास्त याच्यात बोलणार नाही आहे. साहेबांना या निमित्त खरं तर आम्ही उद्घाटक म्हणून आजच्या पहिल्या लेक्चर सिरीजचं उद्घाटक म्हणून साहेबांना निमंत्रण केलं. साहेब आत्ता अत्यंत बिझी आहेत, तरी पण त्यांना मी सांगितलं की पहिलं उद्घाटन जर आपल्या हस्ते झालं तर मला असं वाटतं की या सिरीजचा एक चांगला उद्देश जगासमोर जाईल, विद्यार्थ्यांसमोर जाईल. म्हणून मी आपल्या वतीने सरांचं या निमित्ताने स्वागत करतो आणि साहेबांना या नोबल अवॉर्ड लेक्चर सिरीज संदर्भातल्या संशोधनासंदर्भात आपल्या सर्वांना शुभेच्छा द्यायला सांगतो. धन्यवाद. प्राचार्य सन्माननीय कानडे सर, उद्योगपती विनोद जांभरे पाटील, उद्योगपती उदयसिंह येळे, उपप्राचार्य सन्माननीय चौधरी सर, बोरसे मॅडम, जगताप मॅडम, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राचार्य सरांनी या ठिकाणी नोबेल पुरस्काराच्या बाबतीमध्ये त्यांनी काही आपल्याला मार्गदर्शन केलेले. आता नोबेल पुरस्कार आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून ही संस्था त्या ठिकाणी आता त्यांनी 5 दिवस हा कॅम्प या ठिकाणी घेतला आहे, बरोबर. आणि 5 दिवस कॅम्प या ठिकाणी घेऊन आपण त्यातनं काय शिकून जाणार आहात. आणि भारताचे राष्ट्रपती अब्दुल कलाम सरांनी या ठिकाणी त्यांचा एक जयंती दिन आणि त्या निमित्तानं आपल्याला मनामध्ये एक आत्मचिंतन करून आपण पुढं त्यांचे इतकं मोठं होऊ का, ही संकल्पना या ठिकाणी आपण खरं सोडणं गरजेचं आहे. सरांनी सांगितलं की आपले नोबेल पुरस्कार देशातले कोण श्रीराममूर्ती ना, सी व्ही रामन आणि अमर्त्य सेन या दोघांना मिळाला. आणि साऊथ आफ्रिकेचे पंतप्रधान मला वाटतं नेल्सन मंडेला, त्यांना शांततेचा पुरस्कार मिळाला होता. आणि मदर तेरेसा यांना एक नोबेल पुरस्कार मिळाला होता. खरं पाहिलं तर तुमचं हे वय आता भविष्य त्या ठिकाणी उंचीवरती नेणार आहे. आमची धडपड काय की तुम्ही मोठे व्हावेत, आपलं स्वतःचं आयुष्य चांगल्या प्रकारे जगता यावं. आपण मोठे झाल्यानंतर आपल्याला समाजासाठी काही करता येईल का, किंवा आपल्या परिवारासाठी काही करता येईल का, आपल्या राष्ट्रासाठी काही करता येईल का, हा नंतरचा भाग आहे. पण मूळ पाया या ठिकाणी आहे की आपल्याला आता शिकून मोठं होणं गरजेचं आहे. कारण आम्हालाही वाटतं की तुमच्या वयामध्ये असताना आम्हाला काही त्या काळामध्ये काही कॉलेज काही पाहायला मिळालं नाही, परंतु भविष्यामध्ये त्या ठिकाणी आपली स्वतःची उंची आपण स्वतः निर्माण करण्यासाठी जे अब्दुल कलाम त्या ठिकाणी आपण व्हावं, ही खऱ्या अर्थानं ही भावना राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाची आहे. कारण याच्यामध्ये तुमचं 5 दिवस या ठिकाणी कॅम्प आहे, अनेक पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत लायब्ररीमध्ये. तुम्हाला जे जे काही लागतं ना, तुमचा बुद्ध्यांक वाढला पाहिजे.
तुमचा बुद्ध्यांक वाढला पाहिजे का, तर आपण त्यातनं खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये आता स्पर्धा सुरू झालेली आहे आणि त्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला उतरण्याचं काम त्या ठिकाणी करायचे. म्हणून आमच्या प्राचार्य सन्मान्य कानडे सर त्यांच्या टीमने हे ठरवलं की नोबेल पुरस्कार लेक्चर सिरीज, जशी क्रिकेट सिरीज असती, कबड्डी सिरीज असती, तशी ही आपली बौद्धिक त्या ठिकाणी सिरीज त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. म्हणून मी खऱ्या अर्थानं प्रिन्सिपल कानडे सर त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून स्वागत करतो की नवीन नवीन जे उपक्रम आहे ते मुलींच्या शिक्षणामध्ये आणखीन कसं त्या ठिकाणी ते भर पडेल, त्यातनं संस्थेचं नाव कसं मोठं होईल, ही भावना या ठिकाणी आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्वांचं मी स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू व्हेरी मच सर. सरांनी खूपच सोप्या शब्दात सांगितलेलं आहे की नक्की रिसर्च का केला पाहिजे आणि कॉम्पिटिशन वर्ल्डमध्ये आपण कसं सस्टेन करायला पाहिजे. सो ऑन दॅट बिहाफ टुडे वी विल बी स्टार्टिंग विथ द नोबेल प्राइज as well as the Nobel Laureate lecture series. So first of all, why we have organized such program, that is what very important to know about us. नाव सिम्पली प्रत्येकाला माहिती आहे की रोज रिसर्च आहे, सायन्सशिवाय जग चालत नाही असं आपण ऑफकोर्स म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर नोबेल प्राइजेस जे आहेत ते वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये दिलेले आहेत, लाईक केमिस्ट्री, फिजिक्स. टुडेज आर लेक्चर इज अबाउट द फिजिओलॉजी अँड मेडिसिन. अँड वी ऑल्सो गिव्ह द नोबेल प्राइज दॅट इज अवॉर्डेड फॉर द पीस. ओके, जसं बेस्ट एक्झाम्पल आहे मदर टेरेसांचं की 1979मध्ये त्यांना नोबेल प्राइज मिळालं होतं अबाउट द पीस, अँड शी बिलॉंग्स टू इंडिया. ऑफकोर्स देर आर मेनी different scientists who are belonging to India. Why we have created such lecture series? It is to motivate all of you. It is to give idea about why the Nobel Prize need to be given to each person. तुम्हाला इन फ्युचर कोणत्या लॅबोरेटरीजमध्ये काम करता यायला पाहिजे किंवा काय रिसर्च करता येऊ शकतो ह्याच्याबद्दलची आपण माहिती देणार आहोत. सो त्याच्यानुसार आपण नोबेल प्राइज बद्दलचे लेक्चर सिरीज ऑर्गनाईज केले. सो हिअर इन 1901 म्हणजे अप्रॉक्सिमेटली आत्तापर्यंत 124 नोबेल प्राइजेस एव्हरी इयर दिलेले आहेत. फक्त जेव्हा वर्ल्ड वॉर 2 होतं तेव्हा पीसमधलं नोबेल प्राइज 2 वर्ष दिलं गेलं नव्हतं, बिकॉज ॲडॉल्फ हिटलरने त्यांच्या जर्मनीच्याच लोकांना अवॉर्ड झालेलं होतं आणि त्यांना पाठवलं नव्हतं त्याने की अवॉर्ड घेण्यासाठी. सो 2 वर्ष आपण पीसचं अवॉर्ड बघू शकणार नाही, बट अदर रेस्ट ऑफ द इयर्स वी आर गेटिंग ऑल दिस अवॉर्ड. आणि जे इकॉनॉमिक सायन्समधले अवॉर्ड आहे दॅट हॅज स्टार्टेड इन बिटवीन 1969. सो ते थोडं उशिरा झालेलं आहे, ऑफकोर्स आफ्टर 68 इयर्स ऑफ द फर्स्ट नोबेल प्राइज. सो अल्फ्रेड नोबेल नावाचा जो मोठा व्यक्ती होऊन गेलेला आहे जगामध्ये, त्याच्या डेथ ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने त्याचं विलमध्ये त्याने लिहिलं होतं मरणाआधी की जेवढी माझी करोडोची संपत्ती आहे त्यातनं एव्हरी इयर anyone who has done a better research or a betterness for the human kind, ओके, आपल्या चांगल्यापणासाठी ज्यांनी पण रिसर्च केला आहे त्यांना हा नोबेल प्राइज हे अवॉर्ड झालं पाहिजे. सो ही हॅव डोनेटेड ऑल हिज वेल्थ टुवर्ड्स द नोबेल ऑर्गनायझेशन and we will be discussing about that. So since from 1901 we can see with the Nobel prizes. So let's move towards our today's topic. Today we will be discussing about the Nobel prizes in physiology or medicine. So all of you must be knowing about what is physiology or what is medicine or what is the medical science is about. Okay, so ह्या वर्षीचा रिसर्च जो आता नोबेल प्राइज दिलेला आहे तो खूपच इंटरेस्टिंग आहे अबाउट द जीन थेरपी. वी वुड बी कंटिन्यूइंग अबाउट दॅट. सो वन स्टेटमेंट आय वुड लाईक टू से इज द एज्युकेशन इज द मोस्ट powerful weapon which you can use to change the world. This is what the said thing, that if you are educated in all the terms you are going to be always conquering with the world to fight against anything, and that is what we can do over here in RJSPM college. So I would like to Dr. Ritika Jagtap on behalf of Innovation Cell RJSPM CCS College. I would like to welcome all of you for this said lecture series. So let's start about it. So first about what Nobel Prize is given for.
Okay, so it is the international award that recognizes the outstanding achievement in the number of fields. Now you can check the list of the fields where we can have the physics, chemistry, medicine, literature, peace and economic sciences. So these are the 6 streams. ह्या 6 स्ट्रीम्समध्ये दरवर्षी नोबेल प्राइज दिलं जातं आणि ते सायंटिस्ट कुठल्या तरी इन्स्टिट्यूटला असतात. सो त्या इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा ग्रेटेस्ट रिसर्च झालेला असतो आणि त्या इन्स्टिट्यूट प्लस त्या सायंटिस्टला आपण हे अवॉर्ड केलेलं असतं. द नोबेल प्राइज इज वाईडली कन्सिडर ॲज द मोस्ट प्रेस्टिजियस अवॉर्ड. सो आत्तापर्यंत जगामध्ये बरेच प्राइजेस आहेत. इवन आपण इंडियाबद्दल बोललो तर पद्मभूषण आहे किंवा अशा रिलेटेड जे अवॉर्ड्स आहेत त्याचप्रमाणे जग जाहीर सगळ्यात मोठा अवॉर्ड आहे दॅट इज वॉट दी नोबेल प्राइज. ओके, नाव व्हॉट इज द पर्पज. सो इट हॅज बीन गिवन इन द मेमरी ऑफ अल्फ्रेड नोबेल. सो त्यांचा जो फोटो आहे तो सुद्धा आपण आयकॉनिक फोटो तिथे पाहू शकता की देअर यू कॅन फाइंड दॅट दिस इज वॉट दी अल्फ्रेड नोबेल, अ स्वीडिश इन्व्हेंटर. सो सगळे जे नोबेल प्राइज आहेत एक्सेप्ट अबाउट द पीस इज गिवन बाय नॉर्वे आणि बाकीचे जे पण नोबेल प्राइज आहेत ते स्वीडिश किंवा स्वीडन ह्या देशातर्फे दिले जातात. ओके, सो ही वॉज द इन्व्हेंटर, entrepreneur as well as the businessman, and to recognize about discoveries that have benefited the humanity, जे पण आपल्या ह्युमन काइंडला बेनिफिट होणार आहे त्याच्याबद्दल आपण नोबेल प्राइज दिलेले आहेत. तुम्ही तसेच आलेत का? असं नाही ना, काहीतरी ते घ्यायला पाहिजे की फार आहे की जी 5 नोबेल प्राईज स्वीडनतर्फे दिले जातं, ही एक नॉर्वेतर्फे. उद्या समजा एक तुमच्यापैकी IASला एखादा गेला परीक्षेला तर काय करणार आहे? नुसतं येऊन ब्लँक नाही बसायचं, नोटबुक उद्यापासून घेऊन या, त्यातल्या नोटीस त्या सगळं लिहून काढा, कारण सगळ्यात शेवटी तुमचा क्वेश्चन आन्सरचं क्वेश्चन आहे. इथं तुम्हाला काही एंटरटेन पिक्चर पाहायला नाही बोलवलं. मुळातच मी सायन्सची मुलं का बोलवलेत की तुम्ही त्याच्या नोट काढाव्यात, त्या लिहाव्यात, त्या बारकाईने मांडाव्यात आणि मग वर्षभर तुम्हाला आम्ही भेटणारच आहोत, त्या संदर्भातल्या शंका विचाराल. ओके, आणि इन केस ज्यांना सुद्धा आणखीन डिटेल माहिती हवी असेल तर यू कॅन कॉन्टॅक्ट मी. आय एम देअर इन द डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी. सो आमचं हेच मोठं आहे की ह्या 5 लेक्चर सिरीजमध्ये तुम्हाला सगळ्यांना थोडं एनकरेज करायला पाहिजे की तुम्ही जास्त अभ्यास कराल, तुम्हीही वर्ल्डमध्ये काही फेमस होण्याच्या प्रयत्नात असाल. ह्याच्याबद्दलच आपण ही लेक्चर सिरीज केले. सो मूविंग फॉरवर्ड इज हाऊ इट इज अवॉर्डेड. ओके, प्रिव्हियस स्लाइड प्लीज. So it is what the Nobel Foundation, after the Alfred Nobel he died, then he have given about the Nobel Foundation. त्याच्या नावाने नोबेल फाउंडेशन जगभरात चालवलं जातं आणि त्यांच्यातर्फे they always go for the survey who is created with the greatest research, and then Sweden administers the award which consists of a medal, a diploma, that is what they give, a degree like consent that the Nobel Prize has been awarded, and a very big hefty amount of cash prize. Next please. So the history, if we can say, it is nothing but I already discussed about the Alfred Nobel. So he died, and on his 5th death anniversary people started about giving the Nobel prizes. So the first Nobel prizes has given in 1901, that is what the December 10. So येणाऱ्या 10 डिसेंबरला हे नोबेल प्राइजेस अवॉर्ड होतात. आत्ता जे झालेले आहेत दे हॅव बीन अनाउन्स्ड. ओके, पण प्राइज त्यांना मिळणार आहे 10th डिसेंबरला. आता जगभरात सगळे नोबेल प्राइज अनाउन्स्ड व्हायला स्टार्ट झालेलं आहे आणि 10 डिसेंबरला स्वीडन गव्हर्नमेंटमध्ये मोठा सेरेमनी असतो जिकडे हे नोबेल प्राइज दिलं जातं. पण 1969मध्ये द फर्स्ट नोबेल प्राइज अबाउट इकॉनॉमिक सायन्स हॅज बीन स्टार्टेड. इट वॉज समवॉट लेट. Then nominations, the forms has been sent by the Nobel committee to about 3000 individuals. They every year screening करणार आहेत की to whom we should give the Nobel Prize. So approximately 3000 लोकांना दिलं जातं, and among them they would be just getting 300 potential. So रेशो बघितलं तर फार कमी 1/10 लोकांनाच फक्त ते स्क्रीन करतात आणि त्याच्यापैकी 1 scientist or a team of maximum 3 scientists, they can be awarded with the Nobel Prize. So the selection is depending upon the expert committee. Nobel scientist ची जी committee आहे ते select करतात. They would be screening out who is the better one or who have done the best research for the humankind. So next please.
So this year Nobel Prize have been awarded to the two greatest scientists. Okay, till now if we talk about with the physiology or medicine, so physiology or medicine म्हणजे जे मेडिकल सायन्स आहे किंवा मेडिसिन्स आहेत त्याच्याबद्दलची जी लोकांना उपयुक्त असणारी माहिती आहे त्याच्या रिलेटेड आपण हे नोबेल प्राइज दिलेलं आहे. सो यू कॅन कन्सिडर अबाउट एनिथिंग रिलेटेड टू DNA, एनिथिंग रिलेटेड टू एनी न्यू मेडिसिन, एनिथिंग रिलेटेड टू युअर बॉडीज फिजिओलॉजी, जे पण आपण रिसर्च करणार आहोत की तो ह्युमन्सला पुढच्या गोष्टींमध्ये फायद्याचा होणार आहे. रिगार्डिंग दॅट वी आर हॅव्हिंग विथ द नोबेल प्राइजेस. सो नोबेल प्राइजेस इन द मेडिसिन और फिजिओलॉजी इज अवॉर्डेड इन टू द कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूट, दॅट इज अगेन इन टू द स्वीडिश. त्या इन्स्टिट्यूटमध्ये फिजिओलॉजी आणि मेडिसिनचे मिळतात आणि बाकी वेगळ्या वेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये वेगळे अवॉर्ड्स मिळणार आहेत. सो इट इज नथिंग बट टिल नाव 115 नोबेल प्राइजेस इन फिजिओलॉजी और मेडिसिन हॅज बीन अवॉर्डेड. 115 अवॉर्ड एवढ्या वर्षात आतापर्यंत मिळालेले आहेत. 229 लॉरिएट्स, त्यातले 216 मेन होते अँड 13 आर दी वुमेन. So the first Nobel Prize related to medicine and physiology has been given to Emil von Behring. So he have developed a vaccine against diphtheria. Okay, so diphtheria जो आजार आहे त्याच्या अगेन्स्ट वॅक्सिन शोधल्याबद्दल त्याला आपण नोबेल प्राइज दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोबेल प्राइज इज ऑलवेज गिवन टू द पीपल हू आर स्टिल अलाइव्ह. ओके, मेल्यानंतर असं काही नोबेल प्राइज अनाऊन्स होत नाही. जोपर्यंत तो व्यक्ती जिवंत आहे, त्याचा रिसर्च जिवंत आहे, तोपर्यंत त्याला ते नोबेल प्राइज अवॉर्ड केलेलं आहे. सो दिस इयर्स द ग्रेटेस्ट नोबेल सायंटिस्ट और द नोबेल प्राइज इज गिवन टू द विक्टर एम्ब्रॉस अँड गॅरी रुफकिन. या दोन सायंटिस्टनी दे हॅव गिवन द डिस्कवरी अबाउट द मायक्रो RNA अँड इट्स रोल इन टू द पोस्ट ट्रान्सक्रिप्शनल जीन रेग्युलेशन्स. होपफुली एव्हरीवन नोज DNA, what is DNA, what is RNA, what is protein, right? So regarding that, now I would request Rutuja madam that she will be giving you the basic ideas about what is DNA, what is RNA, and then we would come again back towards what is the this year's research is about. Good morning all of you. So have you ever think about that why we are looking like our parents? का आपण आपल्या आईवडिलांसारखं दिसतो? Why we have a characters like our parents? Why we behave like our parents? The reason behind this the genetic material which is transfer from the parents to offspring. फाईन, म्हणजे जो काही DNA असतो the long form of the DNA is the deoxyribonucleic acid. So this DNA can help the transfer the genetic information from one generation to another generation. When the genetic information transfer all the things, at that time the things can be transferred like our parents. दॅट मीन्स आपण जे ऑफस्प्रिंग्स असतो म्हणजे न्यू जनरेशन जे फॉर्म होत असतं त्यांच्यामध्ये सगळे कॅरेक्टर्स हुबेहूब एकतर मॅटर्नल किंवा पॅटर्नल म्हणजे मम्मीच्या साईडचे किंवा वडिलांच्या साईडचे जे काही कॅरेक्टर्स असतात ते ट्रान्सफर होत असतात. अँड द रिझन बिहाइंड दिस द DNA. नेक्स्ट. Okay, so DNA is a molecule that can be carried the genetic information from the parent to offspring only. That means it can be function has it can be in process, that function can be occurred. Fine. Then next, the main function of the DNA is the replication process. That means in the replication cell can be divided, and at that time cell when divides characters also get divides and characters also transfer from the generation to generation. Then heredity म्हणजे वंशवळ म्हणू शकतो आपण मराठीमध्ये. तर वंशवळ म्हणजे काय, जे काही डिसीज असतात जे किंवा मग जे काही आपण म्हणू शकतो म्युटेशन होत असतं DNA मध्ये की लाईक फिंगर्स 5 असतात, कधी कधी 6 असतात काहींना. फाईन, ते नेक्स्ट जनरेशनमध्येही ट्रान्सफर होतात. मग ट्रान्सफर होतात तर नेक्स्ट जनरेशनला लगेच होत नाहीत, कधी कधी गॅप पडतो. 2 जनरेशन्स नंतर त्यांच्यामध्ये ते डिसीज किंवा सिंड्रोम ऑकर होऊ शकतात. लाईक दॅट ऑल दॅट कॅरेक्टर्स कॅन बी ट्रान्सफर फ्रॉम द पॅरेंट्स टू द ऑफस्प्रिंग ओनली. देन देर इज अ ट्रान्सक्रिप्शन इज nothing but the RNA formation. Fine. Then next is the cellular metabolism, DNA fingerprinting. I think have you ever seen CID, forensic science? Like that there is a DNA fingerprinting or a DNA testing over there. So what is the DNA testing? That means the sample of the parents can be matches with the that particular sample, and if that particular samples can be matched at that same time, that means the particular offspring or a particular sample is from that particular family. म्हणजे तो जर मॅच झाला तर तो कोणासोबत असतो, ज्यांचे कोणाचे सॅम्पल्स घेतलेले आहेत त्यांच्यासोबत जर मॅच झाला तर ते त्यांच्या रिलेटेड किंवा त्यांच्या फॅमिलियर असतात, असं आपण टेस्ट करतो. फाईन. नेक्स्ट इज द RNA.
RNA is the ribonucleic acid. So in DNA there are nucleotides are present, and these nucleotides are made up of adenine, thymine, guanine and cytosine, and these are the amino acids, and further they are form the protein molecule. And in the RNA there is a guanine, adenine, thymine. No, thymine is replaced by the uracil only, because mRNA has a short life. That means त्यांना छोटीशी लाईफ असते. फाईन. सो त्यांचा काय केलं जातो, थायमिन हा काय केला जातो, युरेसिनने रिप्लेस केला जातो. बट देर इज अ सायटोसिन, ग्वानिन अँड ॲडेनाइन सेम ॲज इट इज असतात. देन नेक्स्ट, so it helps the synthesis of the protein in our body. We already know in our body there is always a necessity of the protein, and if there is a protein is present at that time, our body can synthesize the energy also, ATP also, and we in our body we also have the amino acids also. So RNA will be synthesize the protein only in our body. Then RNA, I have already told that RNA has adenine, guanine, cytosine, and thymine can be replaced by the uracil. So there are base pairs. There are two hydrogen bonds in between the adenine and uracil, and there is a three base pairs in the guanine and cytosine. Okay, and so what are the functions of the DNA? Basically, from the RNA, transcription and translation can be synthesized. That means that are the process in that protein can be formed. But there is a one process called as a central dogma, and in the central dogma, DNA can be replicated. What is the replication? Replication is the nothing but the multiplication of the DNA. That means the DNA molecules or DNA copies can be formed in the process of the replication, and further that particular DNA can be transferred into the RNA, and this RNA can be transferred into the protein, can be synthesized in the protein. But there are next slide, there are three types of the RNA. First is the messenger RNA, second is the ribosomal RNA, and third is the tRNA called as a transfer RNA. So messenger RNA called as a mRNA, it is helpful in the transcription process. Fine, that means it will form the mRNA, and after that further it will convert into the translation. Next is the ribosomal RNA. We already know ribosomes means the factory of the proteins. That means ribosome will form the proteins or amino acids can be synthesized. Then third is the tRNA. tRNA is called as an adapter molecule. Because of the tRNA, the tRNA choose the particular amino acid to bind the protein, and further it will form the particular polypeptide chain. So these are the three types of the RNA. And I have already told that there are a process called as a central dogma. You can see over here, there is a DNA get replicates, then transcription happens. This particular DNA can be transferred into the mRNA, and this mRNA can be translated into the protein. Then there are somehow process in that amino acids can be replace their positions, can be leave their position and forms the polypeptide chain. There are a tRNA and the top of the or head of the tRNA there are amino acid present, and this amino acid can be get transferred from the site to site. There are a P site, there is a site, and there is a E site. E site for the exit site. That means when the amino acid can be kept into the or put into the P site, at that time it will get exist from the E site. So reason behind this, there is a E site. That means from the E site amino acid can be released or tRNA can be released, and from the amino acids that polypeptide chain can be created, can be formed, and then the protein can be formed. Next. So central dogma is the process in which genetic information can transfer from DNA to RNA, and from the RNA the functional product can be formed, that is called as a protein. So, and this protein can be useful in our body. We already know we have the protein, or we want protein for the protein synthesis or for the energy. So our body needs the protein. So central dogma flows the genetic information in cells. DNA can be replicated and coding of the RNA can be happen. So there is a genetic codes which are formed in our body, and this genetic code can be encoded and then form the amino acids. Fine, next. So today's topic is the Nobel Prize, right? So the
2024 Nobel Prize in Physiology or Medicine was awarded to the Victor Ambros and Gary Ruckwan for the discovery of microRNA and its role in the post-transcriptional gene regulation. So we have already seen the transcription, right? And after the transcription, called as a post-transcription, there are two types, coding RNA and the non-coding RNA. So what is the coding RNA? That means the RNA needs the encode the particular protein, so it is called as a coding RNA. And what is a non-coding RNA? That means it don't need to encode a particular protein. It will code the without encoding protein, so it is called as a non-coding RNA. Now I am request to Dr. Rutika Jagtap madam to proceed the process. Thank you. Previous slide, please. So I would just would like to add something about this. So there are two types of RNAs, coding and non-coding. प्रत्येकाला प्रोटीन बनवायचं आहे, प्रत्येक सेलचं महत्त्वाचं काम आहे. It should code for the proteins, right? We every day we eat proteins. Yes, you must be drinking milk, you must be eating paneer or some non-vegetarian products. Those are nothing but you are getting the ready-made protein. But your body needs to synthesize proteins. That is what the coding part. Okay, त्याला कोड करावं लागतं की प्रोटीन बनवायचं. दूसरा आहे नॉन कोडिंग विच वुड बी हेल्पफुल टू रेग्युलेट दी एंटायर प्रोसेस की जी पण आपल्या बॉडीमध्ये बाकी प्रोटीन बनवायची प्रोसेस चालू आहे किंवा दुसरी काही कामं चालू आहेत त्याला जे कोडिंग रेग्युलेट करायचं आहे दॅट वुड बी डन बाय द नॉन कोडिंग. यू कॅन सी ऑन दी बोर्ड दॅट देर आर आय हॅव रिटन अबाउट दी एक्झाम्पल tRNA, then you are having rRNA. Very important is the miRNA or the microRNA जो आजचा आपला पूर्ण टॉपिक आहे. बॉईज आय वुड बी आस्किंग क्वेश्चन्स आफ्टरवर्ड्स. मागे जे बसले आहेत पे अटेन्शन. ओके, सो जे miRNA आहे इट इज रिलेटेड टू मायक्रो RNA जो आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे. इट इज नथिंग बट हाऊ जीन इज रेग्युलेटेड. ओके, प्रत्येकाचं कसं प्रोटीन बनलं पाहिजे, किती बनलं पाहिजे, नाही बनवायचं आहे वगैरे, दॅट इज. अँड वन मोर दॅट इज अबाउट दी siRNA. ओके, किंवा जो इंटरफिअरिंग स्मॉल इंटरफिअरिंग RNA ज्याच्याबद्दल ऑलरेडी इन द इयर ऑफ 2004 अनादर नोबेल प्राइज हॅज बीन अवॉर्डेड. सो हे जे छोटे छोटे पार्ट्स आपल्याला वाटतात की miRNA आहे किंवा siRNA आहे किंवा mRNA आहे, ह्या प्रत्येकाबद्दल एव्हरी इयर वी आर गेटिंग द डिफरंट नोबेल प्राइजेस. नेक्स्ट प्लीज. Yes, so these are the two very prestigious and the most top people for the today. Those are what the first picture you can see that is about with the Gary Ruvkin, and the second one is related to Victor Ambros. So these two scientists we have even given about their information. So both of them, they were approximately born in the year 1953 and 52, and they have studied a lot of issues related to the mRNA or the DNA synthesis. Okay, so you can see the Victor Ambros, he was received his PhD from Massachusetts Institute of Technology and Cambridge, and he's actually now working as the professor at the same university. And talking about the Gary Ruvkin, he have also received his PhD from Harvard University. So hopefully you know the Harvard University, right? सगळ्यांना माहिती आहे, ऐकून तरी मूवीजमध्ये वगैरे यू हॅव हर्ड अबाउट दी हार्वर्ड युनिव्हर्सिटी, राईट? सो दिस फेमस पर्सन इज नथिंग बट फ्रॉम दी हार्वर्ड युनिव्हर्सिटी, अँड नाव ही इज सर्विंग एज अ प्रोफेसर इन जेनेटिक्स. सो तुम्ही 8, 9, 10पासूनच ऑलरेडी मेंडेलियन जेनेटिक्स किंवा जेनेटिक्स काय आहे, जीन्स काय ह्याचा अभ्यास केलेला आहे. सो त्याच जेनेटिक्समधले हे प्रोफेसर आहेत, अँड दिस इयर्स नोबेल प्राईज ह्या दोघांना मिळालेला आहे अबाउट देअर जीन रेग्युलेशन ॲक्टिव्हिटी. नेक्स्ट प्लीज. ओके, सो दिस पिक्चर, okay, everyone please see about the picture. Okay, what do you see? You can see the different types of cells. Okay, you can see the neuron. First जो cell आहे, okay, this cell, first one, it is nothing but what your neuron is. Yes, त्याच्या खालचा मसल सेल आहे, त्याच्या खालचा तुमचा इंटेस्टायनल सेल आहे, अँड द लास्ट वन इज अबाउट युअर बेसोफिल किंवा आपले जे ब्लड सेल्स आहेत. ओके, हे 4 वेगळे वेगळे सेल्स आहेत. ओके, एव्हरी वन इज हॅव्हिंग क्रोमोझोम्स. किती आहेत ह्युमन्समध्ये क्रोमोझोम? Very good. Girls, boys, no one knows. Do you have chromosome? Yes, okay. So how many chromosomes we do have? 46 chromosomes. Okay, that is what the 23 pairs. प्रत्येक सेल मध्ये क्रोमोझोम आहे. येस, प्रत्येक सेलचं क्रोमोझोम कंटेंट पण सेम असणार आहे. येस, नो डाऊट, ॲब्सल्युटली, की एक सेल आपला न्यूरॉनमधला घ्या, एक मसल्समधला घ्या, कोणत्याही टिश्यूमधला घ्या, आईजमधला घ्या, लंग्समधला घ्या, प्रत्येकाचा क्रोमोझोम सिक्वेन्स पण सेम असणार आहे. येस, बट वाय डू दे डिफर? ते एकमेकांमध्ये तुमच्या मसल्सचं काम वेगळं आहे. येस, व्हॉट इज द वर्क ऑफ मसल्स? टू राईट, टू पिक समथिंग, टू वॉक, येस, टू ईट. ओके, व्हॉट इज द वर्क ऑफ युअर डायजेस्टिव्ह सिस्टम? टू चॉप डाऊन द फूड मॉलिक्यूल विच यू आर ईटिंग. ओके, न्यूरॉन्स, व्हॉट इज द फंक्शन ऑफ न्यूरॉन्स?
to coordinate everything, right? Right now you can sit, you can watch, you can listen, everything is coordinated. मग जर क्रोमोझोम वी कॅन हॅव अबाउट 20,000 जीन्स. ओके, आपल्या ह्युमन जिनोममध्ये 20,000 जीन्स आहेत, पण प्रत्येक जीन प्रत्येक सेलमध्ये वेगळं काम करतोय. येस, न्यूरॉनचं फंक्शन वेगळं आहे. सो ह्या दोघांचा मेन रिसर्च कोर एरिया होता. इन 1885 दे वर वर्किंग इन दिस लॅब अँड दे थॉट की प्रत्येक सेलचं फंक्शन्स का डिफर होत आहे. जर डी एन ए सेम आहे, क्रोमोझोम सेम आहे, ओके, तुम्ही सगळे 11th किंवा 12thमध्ये आहात किंवा FYमध्ये आहात, यू ऑल हॅव द सेम सिलेबस, तरी एक जण फर्स्ट येतो आणि एकाला थोडेसे कमी मार्क्स पडतात. वाय दिस मे ऑकर? स्टडी पॅटर्न्स. येस, सिमिलरली बॉडीमधल्या जीन्सचा पॅटर्न का बदलतो, दॅट वॉज देअर रिसर्च. ओके, अँड देन दे केम टू नो, त्यांचा हा जो मेजर रिसर्च आहे दॅट इज रिलेटेड टू मायक्रो RNA. त्यांना नंतर असं कळालं आफ्टर दी एंड ऑफ देअर एंटायर स्टडी, आणि आज त्यांना त्याच्याबद्दल नोबेल प्राईज मिळालं, दॅट इज द जीन इज रेग्युलेटेड. तुम्ही प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी रेग्युलेटेड आहात. समटाइम्स गिवन बाय युअर पॅरेंट्स, समटाइम बाय अस, दॅट इज वॉट युअर टीचर्स आर. रेग्युलेशन आहे तुमच्यामध्ये, किंवा तुमचे फ्रेंड्स सांगतात नाही नाही आज जाऊ नको, बंक करू नको, इम्पॉर्टंट लेक्चर आहे. सो यू आर गोइंग टू बी रेग्युलेटेड समवेअर. त्याचप्रमाणे आपल्या बॉडीमधले जे सेल्स आहेत दे आर गोइंग टू बी रेग्युलेटेड. नेक्स्ट प्लीज. सो दिस इज वॉट द जीन रेग्युलेशन बाय मायक्रो RNA. ओके, हे रेग्युलेशन कोण करतं ह्याचा शोध ज्यांनी लावला आहे तेच आजचे आपले प्रेस्टिजियस आहेत अबाउट गॅरी रिव्हकिन अँड विक्टर ॲम्ब्रॉस. ओके, सो त्यांचा रिसर्च आपण थोडक्यात बघणार आहोत. बरं, आपण ह्यांचा रिसर्च का सांगतोय तुम्हाला? का तर बिकॉज यू आर गोइंग टू बी हॅव्हिंग दिस इयर, ज्यांना पण CET द्यायची आहे किंवा ज्यांना सुद्धा नीटसारख्या एक्झाम द्यायच्या, तर ज्या ज्या वर्षीचा आपल्याकडे नोबेल प्राईज असतं त्या वर्षीचा एखादा किंवा दुसरा क्वेश्चन हा फिक्स असतो. ओके, बरं, पुढचे जे FY SY TYचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी आपण हे लेक्चर्स का अरेंज करतो? वाय? बिकॉज यू वुड बी हॅव्हिंग द क्वेश्चनरीज, राईट, की तुम्ही ज्या फर्दर एक्झाम्स देणार असाल कुठल्या IITच्या वगैरे, त्याच्यासाठी हे क्वेश्चनरीज कंपल्सरी असतात. ऑर इन एनी इंटरव्ह्यू पीपल विल आस्क यू कशाबद्दल नोबेल प्राईज मिळालं, व्हॉट यू विल बी से? आम्हाला माहीत नाही, राईट. सो इन्स्टेड ऑफ दॅट वी आर गोइंग टू क्रिएट दी अवेअरनेस फॉर यू. ठीक आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी 1960मध्ये ट्रान्स्क्रिप्शन, मॅडमने आता खूप छान सांगितलं तुम्हाला, DNA to RNA कन्वर्जन होतं. इट इज नथिंग बट दी ट्रान्स्क्रिप्शन. ओके, transcription is also regulated by different transcriptor factors, right? So in 1960 त्यापर्यंत लोकांना माहिती होतं की खूप सारे ट्रान्स्क्रिप्शन फॅक्टर आहेत किंवा कसं तरी सेल छान मॅनेज करतोय स्वतःला वगैरे वगैरे. बट देन द मेजर इशू वॉज हाऊ इट इज मॅनेज्ड. Okay, how do you manage your day? Similarly, how your body is going to manage every chromosome, every gene activity, and that is what related to microRNA. So here in 1993 this Nobel laureates, हे जे people आहेत, विक्टर आणि कॅरी, okay, so what they have given about is they published unexpected finding. त्यांनी 1993 मध्ये हा रिसर्च पब्लिश केला and today they have got about the Nobel Prize. Okay, it took almost 20 years or more than that to get their research honored by the Nobel laureates. Okay, so it is nothing but you never have the end day. Okay, so what they have given is about, they have published the new level of the gene regulation. Nowadays we know about, आपल्याला प्रत्येकाला मायक्रो RNA तुमच्या सिलेबसमध्ये पण आत्ता आहे तो मायक्रो RNA, राईट, पण त्याच्याबद्दलची जी काही हिस्ट्री आहे ती ह्या दोन सायंटिस्टने दिली आहे. सो इन दी लेट 1980s, जसं मगाशी सांगितलं 1985 मध्ये त्यांच्या लॅबमध्ये हा रिसर्च स्टार्ट झाला होता आणि तेव्हा त्यांना कळालं काय करायचं. सो रॉबर्ट हॉर्विट्झ नावाचं मी जे अंडरलाईन केलं आहे, राईट, सो रॉबर्ट हॉर्विट्झ वॉज हिज देअर प्रोफेसर अँड इवन दॅट पर्सन हॅज रिसिव्ड नोबेल प्राईज ऑफ द इयर 2002. सो हे जे नोबेल लॉरेट्स आहेत ना ते एकमेकांच्या सहाय्याने काम करत असतात, राईट. सो दे हॅव इवन गॉट द नोबेल प्राईज. सो वॉट दे हॅव स्टार्टेड अबाउट, एक C. elegans नावाचा ऑर्गॅनिझम आहे. वर्म्स माहिती आहे सगळ्यांना, अर्थवर्म्स. येस, सिमिलरली मायक्रोस्कोपिक वर्म आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ C. elegans. ओके, सो इट इज नथिंग बट द कॅनोरॉप्टिस एलिगन्स, हे त्याचं फुल फॉर्म आहे. हा C. elegans 1 mm चा छोटासा ऑर्गॅनिझम आहे विच इज मायक्रोस्कोपिक. बट आपल्या बॉडीवर जो अल्कोहोल इफेक्ट होतो, जो स्मोकिंग इफेक्ट होतो, किंवा आपला जो डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, न्यूरॉन सिस्टीम आहे, हे आपण सगळं ह्या मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझमवर 1998 पासून खूप मेजर रिसर्च आलेला आहे अबाउट द C. elegans. सो ऑन दॅट C. elegans they have studied, this is the round worm, they possesses the special cells types, like जसं मगाशी सांगितलं मी न्यूरॉन्स आहेत किंवा मसल सेल आहेत, इवन दिस स्मॉल ऑर्गॅनिझम इज हॅव्हिंग ऑल दोज सेल्स. आणि मग त्याच्यामध्ये कळालं की हाऊ टिश्यूज दे डिफरन्शिएट. नेक्स्ट प्लीज. ओके, सो दिस इज वॉट द इन्फॉर्मेशन. नेक्स्ट.
I'll just explain you related to this picture. Okay, this picture suggests the first A diagram you can see is what the C elegans. हा एक छोटासा worm आहे. Okay, that is 1 mm. खूप छोटा आहे मायक्रोस्कोपिक बर. त्यांचे जे लार्वाज आहेत ते आणखीनच छोटे असतात, which you can see just through the microscopic version. Okay, so they have shown about the nervous system, gut and muscles. बरोबर, आपल्याला गट एरिया आहे, डायजेस्टिव्ह सिस्टम, मसल्स आहेत, नर्व्स आहेत, न्यूरॉन्स आहेत, द सेम दे हॅव. आणि मग हे दोन सायंटिस्टने काय शोध लावलेला आहे. यू कॅन सी अबाउट द मायक्रो आर एन ए नेम्ड ॲज अ लिन4. ओके, सो हा म्युटेशन, एव्हरीवन नोज म्युटेशन, और आय लेट यू नो म्युटेशन इज द सडन चेंज. आपल्यात पण म्युटेशन होतं. 10th पर्यंत खूप अभ्यास करत असतो आपण. येस नो, यू कम टू 11th अँड देन यू फील दॅट आता थोडं मजा केली पाहिजे, आता थोडं टाइमपास केलं पाहिजे, सो दॅट यू गेट म्युटेट, राईट. सो यू शुड नॉट गेट म्युटेटेड ओव्हर. त्याचप्रमाणे हा वर्मसुद्धा म्युटेट होतो, आपल्यामध्येही बदल होतात. एखाद्याला कॅन्सर होतो, इट इज नथिंग बट द कॉज ऑफ म्युटेशन, राईट. सो इथे नॉर्मल आहे, देन लिन4 म्युटंटचं पिक्चर दाखवलं आहे, आणि सगळ्यात खाली आहे लिन14 म्युटंट. ओके, these worms they also get mutated. So what scientists want to show, हे तिन्ही फॉर्म्स वेगळे का आहेत. ओके, आपल्या सगळ्यांचा DNA सगळ्यांकडे आहे, पण आपण सगळे वेगळे दिसतो. वी ऑल आर ह्युमन बट वी ऑल लुक डिफरंट फ्रॉम ईच अदर. इट इज नथिंग बट रिलेटेड टू द जीन रेग्युलेशन इन आर बॉडी टू. ओके, सो वॉट बोथ ऑफ देम दे हॅव बीन गिवन. हा लिन14 नावाचा mRNA, mRNA सगळ्यांना कळाला आहे, जो प्रोटीन बनवणार आहे, बरोबर. ह्या प्रोटीनला जर दुसरा एखादा सिक्वेन्स येऊन अटॅच झाला, तो त्याचं सिस्टीम ब्लॉक करणार आहे. व्हॉट इट विल डू, इट विल ब्लॉक द सिस्टीम. ड्यू टू द ब्लॉकिंग युअर जीन विल नॉट फंक्शन. ओके, समजा न्यूरॉनला तुम्ही आज सांगितलं यू डू डायजेशन, विल इट डू? नो, न्यूरॉन्स वर्क इज नॉट टू डायजेस्ट, इट इज टू कंट्रोल दी ॲक्टिव्हिटी. बरोबर आहे. तुम्ही स्टमकला सांगू शकता गो फॉर डायजेशन, या. डू यू टेल दिस टू युअर अदर बॉडी पार्ट्स? नो. वाय? बिकॉज वी डू हॅव सम रेग्युलेशन. ओके, हे रेग्युलेशन करण्याचं काम जे आहे दॅट इज डन बाय द मायक्रो आर एन ए. आणि जो रेड कलरचा लिन4 मायक्रो आर एन ए त्यांनी दाखवलेला आहे, इट शोज द हेअरपिन लूप मॉडेल. हेअरपिन, गर्ल्स यू पुट द हेअरपिन, राईट. सो सेम हेअरपिन सारखं जाऊन ब्लॉक करणार आहे. सो यू कॅन सी हा, सॉरी, दिस इज वॉट युअर फ्लॅट सरफेस, ब्ल्यू कलर्ड. ओके, इट इज नथिंग बट 14 लिन14 नावाचा जो जीन आहे त्याचा mRNA आहे, त्याच्यावर बरोबर जाऊन हा मायक्रो आर एन ए असा ब्लॉक करतो, राईट. काही सेलमध्ये तो ब्लॉक करणार आहे, मसल्समध्ये, पण न्यूरॉनमध्ये तो ब्लॉकेज नाही करणार आहे. दिस इज वॉट द रिसर्च इज, दॅट मायक्रो आर एन ए इज रिस्पॉन्सिबल फॉर जीन ॲक्टिव्हिटी रेग्युलेशन. आपल्या बॉडीमधल्या प्रत्येक सेलला, प्रत्येक सेलची दुसऱ्या सेलबरोबर कंपॅरिझन कॅपॅसिटी आहे. दे कॅन कम्पेअर विथ अनादर, दे कॅन गो फॉर द फंक्शनॅलिटी. and the end research is nothing but that 22 nucleotide, adenine, thymine, guanine and your cytosine, हे DNA चे 4 जसे पेअर्स आहेत तसे फक्त 22 न्यूक्लिओटाइडचा एक छोटासा मायक्रो आर एन ए त्यांनी शोधून काढलेला आहे. दॅट इज वॉट द मायक्रो आर एन ए लिन4 अँड विच ब्लॉक्स द फंक्शन्स ऑफ micro mRNA of Lin14. This research has given the breakthrough towards world. जेव्हा त्यांनी हा 1993 मध्ये द जर्नल कॉल्ड, प्रिव्हियस स्लाइड प्लीज. सो जर्नल कॉल्ड ॲज द सेल. ओके, सो लास्ट ह्याच्यामध्ये मी लिहिलं सेंटेन्स, सेल नावाचं जगातलं सगळ्यात मोठं जर्नल आहे. ओके, पब्लिकेशन्स वर्ल्डमधलं. सो ह्याच्यामध्ये 1993ला दे हॅव पब्लिश देअर रिसर्च दॅट इज दॅट द Lin4 micro RNA is responsible for blocking of the Lin14 mRNA. But the world was silent. People were like की ठीक आहे, असा काही रिसर्च आहे पण आम्ही अजून काही मायक्रो आर एन ए वगैरे शोधलेला नाही आहे किंवा काही नाही. सो इन द इयर ऑफ 2000 सेम द गॅरी रिव्हकिन ही हॅव गिवन द अनादर पब्लिकेशन, आणि मग जग खडबडून जागं झालं आहे. नाव वी नो थाउजंड्स ऑफ मायक्रो आर एन ए. पहिल्यांदा लोकांना वाटत होतं फक्त सी एलिगन्समधलं आहे, सो इट विल बी जस्ट इन दॅट वर्म. बट ह्युमन्स वी डू हॅव 1000 अँड मोर मायक्रो आर एन ए विच ब्लॉक्स आर प्रोसेस, विच गाईड्स आर प्रोसेस. म्हणूनच आज अर्धे लोक तुम्ही इथे छानपणे अटेंटिव्ह आहात, बिकॉज युअर जीन्स आर रेग्युलेटेड, अँड फ्यू पीपल ॲट द बॅक दे आर टॉकिंग बिकॉज देअर जीन्स आर not regulated, correct? Yes, so it should be attentive by all. Your gene regulation must be done. Okay, म्हणूनच हे जे आहे नेक्स्ट. सो लास्ट वन,
In 2000, the Ruvkin they have given about the research, and then we have got the mRNAs as well as the microRNAs world that has been opened to the era. The last is about the computational biology. Sir has already given about the idea about AI. Okay, artificial intelligence सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना खूप इंटरेस्ट असतो, रोबोटिक कार्स, रोबोटिक मोबाईल्स अँड एव्हरीथिंग. सेम दॅट कॉम्प्युटेशनल बायोलॉजी, अ न्यू एरा. ओके, आपल्याकडे एक डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी, जिथे आपल्याकडे कम्प्युटेशनल बायोलॉजी रिलेटेडसुद्धा काम आहे. आपल्या मुलांना तो सब्जेक्टसुद्धा आहे. इन फ्युचर जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही करिअर करायचं असेल, यू कॅन डू अबाउट इट. सो कम्प्युटेशनल बायोलॉजी म्हणजे काय? कम्प्युटरवर तुम्ही तो सिक्वेन्स जो आहे, आता त्यांनी पिक्चरमध्ये दाखवलं mRNA असा आहे, मग हेअर लूप मॉडेल होतं आणि ते ब्लॉक होतं. दिस यू कॅन डिझाईन, यू कॅन रेकग्नाइज. तो आतापर्यंत एकच आपल्याकडे आहे एक्झाम्पल, अ फुल्ली रीडिझाईन प्रोग्राम कॉल्ड ॲज अ MI-DIP2. ओके, हे एक सॉफ्टवेअर आहे MI-DIP2. हे सॉफ्टवेअर बनवलं गेलेलं आहे आणि त्यालासुद्धा त्यांच्या देशाचं जे अमेरिकन वर्ल्डमधलं सगळ्यात ग्रेटेस्ट प्राईज आहे, दॅट हॅज बीन रिसीव्ह बाय दिस सॉफ्टवेअर टू डिझाईन अबाउट द ह्युमन काइंड. म्हणजे तुम्ही कम्प्युटरवर पण लोकांना दाखवू शकता की हा प्रोटीन आहे, हा तुमच्या बॉडीमधला आहे, हा DNA आहे, हा तुमच्या बॉडीमधला आहे, विच शोज द रिझेम्बलन्स विथ युअर पॅरेंट्स और यू आर नॉट रिझेम्बलिंग विथ युअर पॅरेंट, एनिथिंग. So that has been given, so we can predict the microRNA sequences. Okay, and this has been given. Next please. सो these are the key references. इवन जिकडे स्लाईडमध्ये पण आपण खाली टाकलेले आहेत, तुम्ही हे जर तुम्हाला पाहिजे असेल नक्कीच मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकते. हे पेपर्स आहेत, त्यांनी दिलेलं त्यांचं जे रिसर्च आहे, दॅट हॅज बीन गिवन इन देअर पेपर्स, अँड फ्रॉम वेअर यू कॅन गेट द इन्फॉर्मेशन की नक्की काय काय होऊ शकतं. ओके, सो एक्नॉलेजमेंट. Madam, next please, last one. Okay, so I would like to acknowledge over here the entire management of RJSPM SCS College, which have given us this platform to give you the information. Special thanks to our institution's founder as well as the president, Honorable Vilas Lande sir, all trustee members of RJSPM, of course our dynamic principal sir, Dr. KG Kanade, vice principal sir, KY Chaudhary sir, as well as registrar madam, Ashwini Bhosle madam, entire organizing committee of innovation cell, and a special thanks to Borsa madam also in her guidance as well as Barakar madam's guidance. We today your entire team could be sitting over here. So the motto behind today's lecture is nothing but to give you the idea की एक छोटासा mRNA मायक्रो RNA जो आहे तो 1993 मध्ये लोकांनी शोधलेला आहे आणि आज त्याच्याबद्दल नोबेल प्राइज मिळालं. सो उद्याचा टॉपिक सुद्धा आणखीन इंटरेस्टिंग आहे. इट इज कम्प्लिटली रिलेटेड टू रोबोटिक्स. फिजिक्समधलं आपलं असणार आहे की ह्या वर्षीचं जे फिजिक्समध्ये मिळालेलं नोबेल प्राइज आहे, इट इज अबाउट द रोबोटिक्स AI, आणि परवाचं आहे केमिस्ट्री. हेच कम्प्युटेशनल बायोलॉजी यूज करून केमिस्ट्रीमध्ये तुम्ही प्रोटीन्स कसं बनवू शकता, हे तीनही लेक्चर खास आपण 11th 12th आणि FYच्या स्टुडंटसाठी केलेले आहेत अबाउट द सायन्स बॅकग्राऊंड ओनली. ओके, सो तुम्हाला आणखीन काही क्वेरी असेल, कधी भविष्यात काही माहिती लागली, सो यू कॅन डायरेक्टली कॉन्टॅक्ट मी. आय एम डॉक्टर ऋतिका जगताप फ्रॉम द डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी ॲज वेल ॲज द इनोव्हेशन सेल. थँक्यू व्हेरी मच. So now I request our principal sir, Dr. KG Kanade sir, to guide us about this today's lecture. खरं तर आज आपल्या नोबल लेक्चर सिरीजचे उद्घाटन आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विलास लांडे साहेबांनी केलं, आणि ज्याचं व्याख्यान आपण आत्ता ऐकलं त्या डॉक्टर ऋतिका जगताप आणि ज्युनियर कॉलेजच्या ऋतुजा भोसले मॅडम. तुम्ही म्हणला असेल की सर हे आम्हालाच का ऐकायला सांगितलं आहे, आणि तुमच्याच शिक्षकाकडनं तुम्हाला काय ऐकायला सांगितलं आहे. कारण आपल्याला आपल्या लोकांचीच भाषा कळते. तुम्ही बोबडं बोलत होता तेव्हा मम्मीला कळत होतं की तुमची भाषा काय पाहिजे, चहा पाहिजे, एक दूध पाहिजे. बोबडं बोललं तरी आईला कळत होतं, आणि आईचा इशारा कळला तरी आपल्याला कळत होतं. आणि म्हणून तुमच्याच लोकांकडनं, आपल्याच लोकांकडनं जागतिक स्तरावर काय रिसर्च चालला आहे, किंवा काय असतं हे नोबेल अवॉर्ड, कसं मिळतं, आणि मग सायन्समधले आपले विद्यार्थी आहोत आणि आपल्याला ते त्यातलं ज्ञात नाही आहे, काय अज्ञान आहे. म्हणजे कधीकधी आपल्याला ते सांगता येत नाही, याचं वाईट वाटतं. आणि म्हणून खरं तर आपल्याला सगळ्यांना हे ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की सर आम्हालाच का, कारण हे जे तुमचं वय जे आहे
ह्या वयामध्ये जर तुम्ही ठरवलं, आता तुम्ही बघितलं असेल की ज्या परदेशातल्या मोठमोठी विद्यापीठं आहेत, मगाशी ऋतिका जगताप मॅडमने सांगितलं की त्या ठिकाणी ह्या नोबल लॉरिएंटच्या लॅब आहेत. तुमच्यासारखी यंग मुलं जी आहेत, आपल्याकडले काही विद्यापीठातली मुलं तिथं जातात, IITची जातात, ह्या नोबल लॉरिएंटच्या लॅबच्या त्या शास्त्रज्ञांबरोबर काम करायची संधी त्यांना मिळते. त्याला एक्सचेंज ऑफ स्टुडंट म्हणतात. एक्सचेंज ऑफ स्टुडंट त्या ठिकाणी जाऊन काम करतात 1-2 महिने 3 महिने, आणि ज्यांचे खरं तर ज्या मुलांना आवड असते ती जाऊन तिथं संशोधन करतात. आपल्या साहेबांनी सुद्धा एक उद्दिष्ट ठेवले. ते काय म्हणाले की नजीकच्या काळामध्ये मला राजमाता नावाचं विद्यापीठ करायचं आहे आणि राजमाता नावाचं एक मोठं इन्स्टिट्यूट करायचं आहे. आम्ही मध्यंतरी पुणे विद्यापीठामध्ये एक नोबल लॉरिएंट आणला होता, म्हणजे बऱ्याच दिवसापूर्वी आणला होता. खरं तर दरवर्षी आणायला पाहिजे. नोबल लॉरिएंट जे आहेत ते विद्यापीठात येऊन ते कॉलेज लेवलवर तुमच्यासारख्यांना भेटायला पाहिजे. मला बऱ्याच माझ्या काळामध्ये उत्सुकता असायची, हे नोबल लॉरिएंटच्या डोक्यावरचे केस का वाढलेले आहेत, आडवे तिडवे काय आहे, त्यांना वेळ मिळतो की नाही, डॉक्टर APJ अब्दुल कलाम साहेब वगैरे काय असतात ते, त्यांची ती वेगळी आयडेंटिटी असतेच असते. पण त्याचबरोबर ते इतके कामात घडलेले असतात की बाकीच्याकडे ते बघत नाही. आणि हे करत असताना त्यांनी जो केलेलं संशोधन आहे ते सगळ्या जगाला मान्य असतं. आता सगळ्यात मगाशी मॅडमने एक छोटं संशोधन सांगितलं की मायक्रो RNA याचं कोडिंग डिकोडिंग करणं, कॉम्प्युटर पद्धतीने ते करणं. तुम्ही म्हणणार हे काय एवढं अवघड नाही. अहो ते फार अवघड आहे. हे सुरुवातीला ज्यावेळी त्यांनी सांगितलं त्यावेळी त्याची सगळ्या जगातली वेगवेगळी दारं ओपन झाली. की मॅडमने सांगितलं की या पद्धतीचं प्रोटीन करायचं. मी केमिस्ट्रीचा माणूस आहे त्यामुळे मला त्या सगळ्या त्यांची लँग्वेज लक्षात राहणार नाही, पण त्यांनी सांगितलं न्यूरॉन्स तयार करतात, वेगवेगळ्या डोग्मा तयार करतात, आणि कशा पद्धतीचे प्रोटीन काहींचं बघाल म्हणजे जगाच्या आता लॅबोरेटरीमध्ये काम पण चालू आहे की जगातला सगळ्यात स्मार्ट मुलगा तयार करायचा. मग स्मार्ट मुलगा तयार करायचा कसा करायचा, तो सुरुवातीलाच करायचा त्याचा एम्ब्रॉयडरीमध्ये त्याच्यातच डेव्हलपमेंट करायची. आता लोकांना वाटतं की मठ्ठ मुलगा नको, टॅलेंटेडच मुलगी पाहिजे, टॅलेंटेडच मुलगा पाहिजे. मग तशा पद्धतीचं सुद्धा लोक प्रयत्न करतात की टॅलेंट माणसाचं जीन काढायचं, टॅलेंट माणसाचे ते सगळे घ्यायचं आणि त्याच्यातून ते नंतर आत्ताचे जे नवीन पद्धती ज्या आहेत त्या काय मी सगळे इथं उच्चारत नाही, मग त्या पद्धतीने मुलगा मुलगी जन्माला घालायचं. हे सुरुवातीला चाललं होतं की म्हणजे सायन्समध्ये नेचरमध्ये अशा पद्धतीने करायचं. पण त्यानंतर त्याला बराचसा छेद दिला या 1993च्या संशोधनाने की ते कशाला करायला पाहिजे, त्याच्या पद्धतीची कोडिंग डिकोडिंग आपण आर्टिफिशियली कॉम्प्युटराइज पद्धतीने सुद्धा करू शकतो. आणि म्हणून मग मागच्या मॅडमनी तुमच्याकडे सांगितलं होतं मागच्या बेंचेसमध्ये आपल्या सगळ्यांनी पिक्चर बघितला असेल रजनीकांत गायकवाडचा 2.0, शिवाजी द बॉस, असे बरेच पिक्चर आहेत. पाहिलं पण तुम्हाला समजलं आहे की नाही मला माहीत नाही. नंतर 24 आहे 2016 मधला, 7 AM आहे, सिरुताई आहे. जे छोटे छोटे जे असतात ना की ते कॉम्प्युटरवर करता येतात. रजनीकांतनी जो रोबोट्स तयार केला होता, स्वतःच रोबोट्स तयार केला होता, त्याला त्यांनी बाकीच्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या दिल्या म्हणून ते शक्य आहे. पण हे प्रेडिट कुणी केलं होतं, ते 1993ला ह्या सगळ्या लोकांनी प्रेडिट केलं होतं. तर ह्या लोकांनी हे प्रेडिट केलेलं आहे. आणि म्हणून मग हे करायचं कसं, उद्याचं तुम्ही जर बघितलं उद्याच्या फिजिक्सच्या लेक्चर्समध्ये न्यूरल नेटवर्क म्हणजे आर्टिफिशियल सेमीकंडक्टिंग चिप, आता जे सेमीकंडक्टिंग चिपच्या सहाय्याने कोडिंग डिकोडिंग त्याची डाटा मेमरी सेव्ह केलं जातं, त्याच्यातून ते परत रिकॉल केलं जातं, परत ते तुम्हाला आउटपुटला येतं, सिग्नलला येतं. त्याच्याऐवजी न्यूरलला काही सांगून ठेवलं तर तशा पद्धतीचे सेमीकंडक्टिंग वायर काही तयार करता येईल का, या संदर्भाचे त्यावेळी त्यांनी ती शंका मांडली. आणि मग आपण बघतो जगातली जी पहिली ही जी आहे डॉली मेंढी आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या ज्या एका बाजूचा एक रिसर्च आहेच, पण रोबोट्स तयार करणे आणि तो तुमच्या आमच्यासारखा करणे, ह्युमन टच असलेला करणे, त्याला
भावना म्हणजे जशा ह्युमनला आपल्याला ज्या भावना असतात, मग अलीकडे म्हणतो ना याकडे रोबोट तयार केला तो रडतो पण माणसासारखा करतो, तर त्याच्यामध्ये ह्या डेव्हलपमेंट ह्या पद्धतीने चाललेल्या असतात की त्याला कुठल्या प्रकारची मेमरी त्याला दिली जाते, कशा प्रकारे त्याला केलं जातं. आणि म्हणून उद्या आत्ताचा जो रोबोट आहे तो फक्त आपण मशिनरी रोबोट तयार केलेत, पण उद्या आपल्यासारखाच रोबोट्स आपला ऐकणारा आणि सगळ्या गोष्टी सगळ्यांना आवडतात. म्हणजे आपल्याला जसं टेडी आपल्या असतो ना खांद्यावर, मुलींना तर बऱ्याचदा आवडतं ते, कारण त्याला काहीच बोलता येत नाही ना, पण ते आपण घेऊन त्याला सांगतो. कारण जे काय तसंच रोबोट्सला काही आपल्या शेजारी एक रोबोट्स असेल, काम करायचं आपल्याला कंटाळा येतो, जा रे कर येतं, आता क्लिनिंगमध्ये वापरला जातो सगळीकडे, पण ते छोट्या छोट्या मेमरीजवाला असतो. पण माणसासारखाच रोबोट तयार करणे, त्याच्यासारख्या गोष्टी करणे, या संदर्भाचं प्रेडिक्शन किंवा या संदर्भाची संकल्पना ही त्या काळामध्ये ह्या सायंटिस्ट लोकांनी 1993लाच तेच केलं की असं असं होईल. आणि म्हणून पुढे एक 30 वर्षानंतर अशा प्रकारचा रिसर्च बाहेर आल्यानंतर लोकांना कळायला लागलं, अरे यांनी जो सेल जे जर्नल आहे बायोलॉजीचं मेडिसिन क्षेत्रातलं, हे सगळ्यात टॉपमोस्ट जर्नल आहे की त्याच्यात एक पेपर पब्लिश केला तर जगातल्या कुठल्याही लॅबोरेटरीजमध्ये तुम्हाला नोकरी मिळते, कुठल्याही. म्हणजे नासा असेल, कुठले असेल, सगळ्यात मोठे असेल, आपण नोकरीची भीक मागावी लागत नाही. आणि म्हणून ते संशोधन केल्यानंतर त्याचं काय उपयोग आहे, हे जगमान्य कसं आहे, या संदर्भातलं ते सगळं सांगितलं जातं. आणि म्हणून उद्याचं जे लेक्चर आहे ते सुद्धा त्याचंच आहे. आणि परवा दिवशी आपण सगळ्या लोकांनी, उद्या आपल्याबरोबर कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी पण आहेत. आणि कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी आपण मुद्दामून काय घेतलेलं आहे की तिथलं कोडिंग डिकोडिंग कसं आहे, प्रोटीनचं काय काम असतं, कॉम्प्युटेशनल कशा गोष्टी केल्या जातात. अलीकडे तुम्ही एखादा डॉक्टर आहे, एखादी सर्जरी करायची असेल तर ते पहिल्यांदा आर्टिफिशियल इंटेलिजंट वापरून करतात ती सर्जरी, नक्की कुठं कट करायचं आहे. कारण आता कुठं डेड बॉडी तुम्हाला देणार आहे कोण. पूर्वी डेड बॉडी, आमच्या काळात डेड बॉडी आली बेवारस डेड बॉडी असायची. माझा एक मित्र असायचा डॉक्टरला MBBSला, माझा क्लासमेट होता, आम्ही त्याच्या लॅबमध्ये जायचं. ते मला म्हणायचं, अरे कानडीच ये आज एक बॉडी आली. म्हणलं अरे बॉडी आली म्हणजे काय खाऊ देणार आहे का मला? नाही म्हणलं ये बघायला, तर बॉडीमध्ये काय असतं, कशी फिजिओलॉजी असते, काय असतात. आम्ही पुणे विद्यापीठातून पळत जायचं तिकडे बघायला. पण अलीकडे हे सगळं पिक्चराईज, कॉम्प्युटराईज ह्या सगळ्या पद्धतीच्या करता येतं. आणि ते करण्यासंदर्भाचं यांचं मूलभूत संशोधन आहे, ज्याचा उल्लेख सुरुवातीला भोसले मॅडम आणि ऋतिका जगताप मॅडमनी केला, की जे जगासाठी उपयोगी पडेल, सोसायटीसाठी उपयोगी पडेल, अशाच संशोधनाला नोबेल प्राईज दिलं जातं. आणि 1900 पासून देतात, 1901 पासून देतात. आणि तुम्ही जर बघितलं हे करोडो प्राईज असते त्याची. एक नोबेल प्राईज जर तुम्हाला मिळालं तर तुमचं सगळं म्हणजे आयुष्याचं जे आहे ते सगळं कल्याण झालं, त्या इन्स्टिट्यूटचं कल्याण झालं. आणि म्हणून आमचा जो पुढचा एम आहे की निदान नोबेल प्राईज आपल्याला कळावे, काय रिसर्च आहे तो कळावे. भविष्यामध्ये माझी तर अशी इच्छा आहे की एखादा नोबेल लॉरिएटसुद्धा आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये बोलवायचा आहे, की तो कसा असतो, काय करतो. जसं मॅडमने समजून सांगितलं तो नक्की येतो काय इकडे काय. आणि त्याचबरोबर आमच्यातला सुद्धा एखादा नोबेल म्हणजे लॉरिएट किंवा नोबेल प्राईज मिळणारा एखादा संशोधक तयार व्हायला पाहिजे. आणि तो जर संशोधन करायचं असेल तर अशा प्रकारच्या लोकांचं संशोधन आपण स्टडी केलं पाहिजे. आणि अनॲन्सर क्वेश्चन, जगातले कुठले मोठे प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेमला आपण हात घातला गेला पाहिजे. आणि ते हात घालणारे जे प्रॉब्लेम आहे, ज्यांनी संशोधन केले त्यांनाच नोबेल प्राईज मिळते. आणि म्हणून आजचं जर तुम्ही विषयाचा मूळ गाभा असेल, म्हणजे आय विल नॉट एक्सप्लेन डिटेल, जे ऑलरेडी मॅडमने सांगितलं, फक्त त्यांनी कदाचित ते थोडंसं तुमच्यावरून तुम्हाला वाटलं असेल की थोडंसं वरती गेलं, सुपरफिशियल गेल्यावर लेवलवर गेलं आहे. पण बेसिक त्याच्या पाठीमागची जी आयडिया आहे की जी DNA आणि RNAची आयडिया आहे. बऱ्याच जणांना ते सुरुवातीला DNAचं स्ट्रक्चर पण कळत नाही, mRNA तो भाग वेगळाच आहे. अजूनही जे RNAचे जे प्रकार आहेत त्यांनी मागाशी सांगितले कुठले कुठले प्रकार आहेत. हां, तर ते RNAचे जे प्रकारमधले काही प्रकारमधला जर काही व्हायरस जर त्या पद्धतीचे आले, मध्ये COVID-19 जो व्हायरस होता तो RNA व्हायरस होता. DNA कसं त्याचं स्ट्रक्चर ठरलेलं आहे, त्याचे ठराविक अॅमिनो ॲसिड ठरलेले आहेत. पण RNA मध्ये तसं नाही, काही शॉर्ट लिव्ड असतात किंवा त्याचे स्ट्रक्चर चेंज होतं, त्याचं प्रोटीन स्ट्रक्चर वेगळं चेंज होतं, त्याचं
वेगवेगळ्या पद्धतीचं पॅटर्न तयार वेगळा होतो. मग त्याला कशा प्रकारे इमॅजिन करायचं, कशा प्रकारे मेडिसिन द्यायचं, कशा प्रकारे त्याला वॅक्सिन द्यायचं, हे सगळे आपल्याला पर्याय त्यावेळी नव्हते. आणि म्हणून आपलं सगळं जग त्या ठिकाणी ठप्प झालं होतं, थांबलं होतं. म्हणून हे जे मूलभूत संशोधन आहे, हे mRNAचं, मायक्रो RNAचं, हे ह्या लोकांनी केलं, म्हणून त्यांना अवॉर्ड मिळालं. निदान एवढी जरी गोष्ट तुमच्या लक्षात राहिली, तर दोघांचं नाव लक्षात राहिलं, एक्झॅक्टली ते काय केलं हे जरी केलं, आणि तुमच्यापैकी एखाद्याने जरी याच्यात एखादी स्फूर्ती घेतली की ओके, आय विल बिकम वन ऑफ द नाही नोबल लॉरियन, परंतु देशातला मी एक उत्कृष्ट बायोलॉजिस्ट होईल, उत्कृष्ट एक फिजिओलॉजिस्ट होईल, किंवा एक चांगला मेडिकल सायंटिस्ट होईल, असं जरी आपल्यापैकी कोणी ठरवलं, तरी मला असं वाटतं ते वावगं नाही. ते शक्य आहे आणि ते करू शकता. सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्या देशात आहे, फक्त आपण ते चॅलेंज घेत नाही, आणि ते चॅलेंज घ्यावं म्हणून खरं तर ही आम्ही लेक्चर सिरीज ठेवलेली आहे. आज तुम्ही सगळे रिकाम्या हाताने इथं आला. खरं तर ते मला ते आवडलेलं नाही, इवन शिक्षकांना पण त्यांनी जे केलं त्यांचं पण मला आवडलेलं नाही. मी तुम्हाला 11वी-12वीच्या विद्यार्थ्यांना इथं असं उगाच काहीतरी चला तिथं लेक्चर सिरीज आहे, साहेब येतील, कोणतरी बोलतील, गप्प मारूया, अशासाठी नाही आहे. नोट्स काढल्या गेल्या पाहिजे, त्याचे पॉईंट्स घेतले गेले पाहिजे, आणि ते तुम्ही वर्षभर विचारले पाहिजे किंवा आत्ताही विचारलं पाहिजे. म्हणून पुढचे 5 मिनटं जे आहेत ते आम्ही क्वेश्चन ॲन्सरसाठी घेणार आहोत, आणि टू अँड फ्रो दोन्ही पद्धतीने लेक्चर चालले पाहिजे. आपल्यापैकी जरी कुणाला काही क्वेश्चन असतील ते तुम्ही इथं विचारा, आणि समजा इथं शक्य नसेल तर संबंधित दोन्ही मॅडमला भेटा. त्यांनाही आला नाही तर आम्ही त्यांना पाठवू सायंटिस्टला जे नोबल लॉरियंट आहे, पण तुमचं ॲन्सर द्यायचा प्रयत्न आम्ही करू, आणि तेच आमचं काम आहे. म्हणून मला असं वाटतं की या लेक्चर सिरीजमधनं काय घ्यायचं आहे, तर क्वालिटी संशोधन कसं असतं आणि कसं करायचं या संदर्भाचं जे आज लेक्चर ह्या दोघींनी दिलं, विशेषतः ऋतुजा भोसले मॅडम असेल, ऋतिका जगताप मॅडम असेल, त्या दोघींचंही मी महाविद्यालयातर्फे अभिनंदन करतो. कारण त्यासाठी बाहेरचे गेस्ट कशाला आणायला पाहिजे. नाही आवडलं की लेक्चर तुम्हाला त्यांचं आवडलं ना, मग त्यांना मी सांगणार आहे की जवळपासच्या सगळ्या मुलांना सांगा, कारण भोसरीतून एखादा जरी नॉबल लॉरियन तयार झाला हां तरी आपल्याला फायद्याचं आहे, कुणाचं का असेना. म्हणून त्यांना आपण सगळीकडे पाठवणार आहोत आणि त्यांच्याकडनं हे ऐकणार आहोत. या संधीचा फायदा घ्या. आज जी लोक ॲबसेंट आहेत ती उद्या त्यांना प्रेझेंट राहण्यासंदर्भात सांगा. जे लोक ॲबसेंट आहेत त्यांची प्रेझेंटही घेत चला मॅडम. हा जो आहे तो अभ्यासक्रमाचाच एक भाग आहे. आणि म्हणून उद्या तुमच्याबरोबर कॉम्प्युटर सायन्सची मुलं असतील, परवा दिवशी तुमच्याबरोबर परत बायोटेक्नॉलॉजीचे काही विद्यार्थी असतील, आणि नंतर मग जे इकॉनॉमिक्सचं जे नोबेल प्राईज आहे त्यासाठी आपण आर्ट आणि कॉमर्स, त्यावेळी तुम्ही नसणार आहेत, आणि लिटरेचरसाठी सुद्धा आर्ट आणि कॉमर्सचे आपण विद्यार्थी ठेवणार आहोत. फक्त सायन्ससाठी आपण हे तिन्ही फिजिक्स, केमिस्ट्री आणि मेडिसिनची 3 लेक्चर जे आहेत ती महत्त्वाची नोटिंग करा. त्या संदर्भातल्या शंका आणि क्वेश्चन तुम्ही तुमच्याकडे लिहून ठेवा. त्याचं सर्वतोपरी मी प्रयत्न करेल. आमच्या स्टाफकडनं नाही झालं, माझ्याकडनं नाही झालं तर विल राईट टू देम. त्यांना क्वेश्चन लिहिणंसुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि इन्स्पायर होणंसुद्धा महत्त्वाचं असतं. एखाद्याला तुम्ही क्वेश्चन पाठवा, त्यांना बरं वाटतं. शेनारावला क्वेश्चन पाठवला किंवा आम्ही त्या काळात आम्ही असं डायरेक्ट क्वेश्चन विचारायचं, त्यांना बरं वाटायचं, हू आर यू, कोण आहे तुम्ही म्हणायचं. आणि त्यांना विद्यार्थी दशेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना क्वेश्चन पडतो तोच खरं विद्यार्थी असतो. 2 प्रकारचे विद्यार्थी असतात. एक कुठला, ज्याला सगळं समजलं त्याला काहीच विचारायची गरज नाही, आणि ज्याला काहीच कळत नाही त्याला एक विचारायची गरज नाही. पण निदान जो मधला विद्यार्थी आहे की ज्यात तुमची आमच्यांची नोंद होते, तर त्याच्यामध्ये आपण कार्यरत राहावं. वर्गामध्ये सुद्धा तुम्ही शंका विचारावी, आणि इथंही तुम्ही क्वेश्चन तुमचे असतील तर तुम्ही जरूर विचारा. मी परत एकदा या नोबल लेक्चर सिरीजचं आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष लांडे साहेबांनी उद्घाटन केलं, आणि या दोन्ही आपल्या प्राध्यापिका भोसले मॅडम आणि जगताप मॅडम यांनी आपल्याला व्याख्यान दिलं, त्याबद्दल दोघींचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि मी माझ्या अध्यक्षीय समारोप करतो. धन्यवाद. Thank you very much, sir.
सो आजचं आपलं लेक्चर संपलेलं आहे असं आपण जाहीर करतोय. उद्या ह्याच टाईमला आपलं फिजिक्सबद्दलचं लेक्चर होईल. सो जस्ट वन स्मॉल नोट, उद्याबद्दलचं न्यूजपेपर्समध्ये किंवा सगळ्यांकडे मोबाईल्स आहेत गुगलवर वगैरे थोडंसं वाचून या. सो तुम्हालाही आयडिया असेल की नोबेल प्राईज फिजिक्समधलं काय आहे किंवा केमिस्ट्रीमधलं काय असणार आहे. ओके, सो वी विल मीट टुमॉरो अगेन ॲट द सेम प्लेस. यू कॅन